Near the last point, that is at yesterday lecture, we have studied there the concept of continuity. I continue that same, their concept of continuity by their simple example. Okay. Let us see here the example on continuity. If if f of x is equals to x square plus 3x minus 10 x square upon divided by x square plus 2x minus 15. When x is not equals to 5, means x is other than minus 5, their value of function is this. And equals to a when x is equals to 5, or if x is equals to 5. Is continuous, this function is continuous at x is minus 5. X is minus 5. Then find value of a. Then value of a will be. मतलब यहाँ पे आप लोगों को ए की व्हॅल्यू कॅल्क्युलेट करणे. आता मग ए ची व्हॅल्यू आपण कशी कॅल्क्युलेट करायची बघा. पहिले तो आप लोगों को लिमिट अप्लाई करना है एज एक्स टेन्स टू -5 बरोबर आहे ना. मग इथं आपल्याला लिमिट अप्लाई करायला लागेल. इज कंटिन्यूअस एट एक्स इज -5 मतलब एक्स इज इक्वल टू -5 ये आप लोगों को लिमिट अप्लाई करना है कौन से फंक्शन के ऊपर, जो फंक्शन दिए है उसी के ऊपर. सो एफ ऑफ एक्स इज कंटिन्यूअस, एफ ऑफ एक्स इज कंटिन्यूअस. तर मग आपण हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू शकतो. एफ ऑफ एक्स इज कंटिन्यूअस ॲट एक्स इज इक्वल्स टू -5. याचं मिनिंग काय आहे बघा. लिमिट टू फंक्शन ऑफ एक्स ॲज एक्स टेन्स टू -5 हे याचं मिनिंग आहे. दॅट इज इक्वल्स टू लिमिट ॲज एक्स टेन्स टू -5 टू कोणत्या फंक्शनवर अप्लाय करायचं. जर दिलेलं आहे ते एक्स स्क्वेअर प्लस 3x मायनस 10 अपॉन actually this is application of limit, how to get their value of function is continuous. So upon x square plus 2x माइनस 15 असेल बरोबर आहे ना. अगर यहाँ पे लिमिट आप अप्लाई कर रहे हैं एज एक्स टेन्स टू -5 काय मिळणार बघा. -5 स्क्वेअर इज +25. ओके. नाउ देन एक्स इज -5 मीन्स -15 -10 असं भेटेल तुम्हाला. अपॉन काय मिळणार सांगा. एक्स इज -5 स्क्वेअर दॅट इज 25. 5 इंटू -5 इंटू 2 -10 -15 आणि यांची सम काय होणार. द सम ऑफ प्लेस इन न्युमरेटर इज ऑट 0 आणि डिनॉमिनेटरची काय 0. म्हणजेच लिमिट ऑफ फंक्शन इज इन इनडिटर्मिनेट फॉर्म. सो इन दिस kind of limit, how to get their finite limit? By applying एल हॉस्पिटल रूल. दोज यू हॅव स्टडीड देअर इन लास्ट. म्हणजे आपण जो लास्ट लेक्चरला बघितलाय बघा. ज्यावेळेला लिमिट तुम्हाला 0/0 किंवा इन्फिनिटी मिळतं, त्यावेळेला काय करायचं. एल हॉस्पिटल रूल अप्लाय करायचा. नॉट टू अप्लाय देअर अदर रिझल्ट्स फ्रॉम देअर लिमिट्स. ओके. एल हॉस्पिटल रिझल्ट रूल मीन्स व्हॉट. टेकिंग डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर सेपरेटली टिल फायनाईट फॉर्म. म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटर काय असेल 2x प्लस 3 अपॉन डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर काय असेल तर सांगा 2x प्लस 2 असेल. आणि इथं जर लिमिट आपण अप्लाय केलं तर ते लिमिट अप्लाय करून काय मिळतं बघा. एक्स इज -5 टाकून बघा. -5 इंटू 2 -10 बरोबर आहे ना. -10 ओके. -10 आणि देन प्लस काय असणार 3 असेल अपॉन
एक्स इज -5 म्हणजे -10 + 2 म्हणजेच तुम्हाला काय मिळणार? दॅट इज -10 + 3 दॅट इज -7 अपॉन -10 + 2 दॅट इज -8 म्हणजेच काय मिळतं तुम्हाला 7/8 असं मिळतं. बरोबर आहे ना? काय मिळेल तुम्हाला? 7/8 मिळेल. आता 7/8 इज अ लिमिट टू देअर फंक्शन ॲज एक्स टेंड्स टू -5. पण त्याने काय सांगितलंय? हे फंक्शन कंटिन्युअस आहे. धिस फंक्शन इज कंटिन्युअस ॲट एक्स इज -5. देन फाइंड व्हॅल्यू ऑफ ए. म्हणजे व्हॅल्यू ऑफ ए फाइंड करायची आहे. आता व्हॅल्यू ऑफ ए फाइंड कधी मिळणार? मिळणार आपल्याला. तर इफ एक्स इज 5, एक्स इज 5 मीन्स एफ ऑफ 5 इज इक्वल्स टू ए ना. बरोबर आहे की नाही? सो how to get the value of e? The value of e will be obtained by substituting x is equals to 5 where in this function म्हणजे f of x is e याचा अर्थ x is 5 टाकलं तर f of 5 is equals to e by second condition बरोबर आहे ना? f of 5 is equals to e. मग आता f of 5 is equals to e याचा अर्थ आपल्याला काय करावं लागेल? लिमिट ॲज x टेंड्स टू f of 5 म्हणजे लिमिट ॲज x टेंड्स टू काय करणार सांगा? 5 टाकायचं. So f of 5 is equals to e equals to this implies limit to function of x. Limit to function of x. लेकिन ये फंक्शन देखो need to find their value of function and which is continuous at x is -5 then find value of e. मतलब फंक्शन कंटिन्यूअस है किसके लिए? x is -5 के लिए. तभी आप लोगों को e की व्हॅल्यू मिळते. मतलब लिमिट ॲज x टेंड्स टू -5 टू फंक्शन ऑफ x आणि ही व्हॅल्यू आत्ताच आपण कॅल्क्युलेट केली. ती व्हॅल्यू कोणती आली? 7/8. 7/8 म्हणजेच a ची व्हॅल्यू काय असेल? a इज इक्वल्स टू 7/8. a इज इक्वल्स टू 7/8 असेल. बरोबर आहे ना? सो a इज इक्वल्स टू 7/8. कळलं का? सो x इज इक्वल्स टू इकडे -5 येणार बेटा. हा इकडे -5. हा -5 असेल. x इज इक्वल्स टू -5 f ऑफ -5 इज e आणि x इज इक्वल्स टू x इज अदर दॅन -5 इट इज व्हॅल्यू ऑफ फंक्शन. सो इज कंटिन्यूअस ॲट x इज -5 देन फाइंड व्हॅल्यू ऑफ ए. सो व्हॅल्यू ऑफ e क्या मिल रही है? 7/8. मग करेक्ट ऑप्शन काय असेल? तर 7/8 हा करेक्ट ऑप्शन आला. ओके? 7/8 हा करेक्ट ऑप्शन आहे. आता काय करू आपण? वी विल सी देअर नेक्स्ट एक्झाम्पल इन सिमिलर फॅशन. देअर ऑन कंटिन्युटी बघा. द व्हॅल्यू ऑफ ए सो दॅट द व्हॅल्यू ऑफ e so that function of x is equals to sin square ax upon x square where x is non-zero. जर हा 0 असेल तर काय मिळणार सांगा? 0/0 means what? Indeterminate form. And f of 0 equals to 1 is continuous at x is 0. It means that to apply the limit as x tends to 0. बरं आहे ना? मग f of 0 आता f of 0 म्हणजे काय असेल? f of 0 मीन्स व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट x इज 0. इट मीन्स दॅट लिमिट टू फंक्शन ॲज x टेंड्स टू 0. f of 0चं मीनिंग हे असेल म्हणजेच व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲज x टेंड्स टू 0 असणार. बरं आहे ना? मग लिमिट टू f of x ॲज x टेंड्स टू 0. सो f of x इज व्हॉट? sin square x अपॉन x स्क्वेअर. बरोबर आहे? मग आता याच्यासाठी आपल्याकडे स्टँडर्ड रिझल्ट आहे. sin ax अपॉन ax पाहिजे ना, याचा स्क्वेअर आहे. म्हणजे हेच आपल्याला कसं लिहिता येईल बघा. दॅट इज इक्वल्स टू इफ यू आर अप्लाइंग देअर स्टँडर्ड रिझल्ट देअर फ्रॉम लिमिट. येस, here in this case we can also apply their L'Hospital rule. But instead of that we can get their solution, finite solution by their standard result of limit. आता स्टँडर्ड रिझल्ट कोणता असेल बघा. हे मी परफेक्ट स्क्वेअरमध्ये लिहितो बघा. sin ax अपॉन x उनका स्क्वेअर होत आहे. दॅट होल टर्म इज नथिंग बट स्क्वेअर असं लिहिणार. याचं मीनिंग काय असेल? sin स्क्वेअर ax अपॉन x स्क्वेअर असतं.
मग आता आपल्याकडे रिझल्ट आहे sin ax अपॉन ax ना, इंटू ए अशी ॲडजस्टमेंट करायची. मग लिमिट टू sin x बाय ax ॲज x टेन्ड्स टू 0 हा 1 आहे. म्हणजेच a स्क्वेअर ही व्हॅल्यू मिळणार. येस? दॅट इज इक्वल्स टू a स्क्वेअर. मग जर a स्क्वेअर मिळाली, तर f ची व्हॅल्यू काय दिली त्यांनी? 1 दिली. तर मग a ची व्हॅल्यू काय असणार सांगा? a का व्हॅल्यू? a इज इक्वल्स टू प्लस मायनस 1. कळलं का? मग a ची व्हॅल्यू कशी असेल? प्लस मायनस 1 असेल. तर हा करेक्ट ऑप्शन असणार. हं. आता काय विचारलंय बघा? फंक्शन ऑफ x इज कंटिन्युअस. f ऑफ x इज इक्वल्स टू रूट ऑफ 9 मायनस x स्क्वेअर इज कंटिन्युअस इन विच इंटरवल? आता आपल्याला इंटरवल फाइंड करायचं आहे. सो हाऊ टू गेट देअर करस्पॉन्डिंग इंटरवल? सो यू नो हियर f ऑफ x इज इक्वल्स टू रूट ऑफ 9 मायनस x स्क्वेअर हा रिअल आहे. मग आपल्याला इंटरवल कसा मिळेल बघा? f ऑफ x इज इक्वल्स टू इट्स अल्सो ए सिंपल नो डाउट 9 मायनस x स्क्वेअर इन विच इंटरवल धिस फंक्शन इज कंटिन्युअस हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. मग ही व्हॅल्यू कशी आहे? रिअल आहे लक्षात घ्या. धिस इज रिअल व्हॅल्यू. ओके. आणि हे जर रिअल असेल दॅट इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू 0. बरोबर आहे ना? स्क्वेअरिंग ऑन बोथ दी साइड्स जर केलं तर 9 माइनस एक्स स्क्वायर ये जो वैल्यू है ये वैल्यू क्या होना चाहिए? ग्रेटर देन और इक्वल्स टू 0 होना चाहिए. म्हणजे 0 से बिगर होना चाहिए. तो रिअल हो सकते. हं? तो क्या हो सकते? रिअल हो सकते. म्हणजेच काय? 9 इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू एक्स स्क्वेअर टेकिंग रूट ऑन बोथ दी साइड्स म्हणजे प्लस मायनस 3 इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू एक्स. याचा अर्थ काय होणार? एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू प्लस मायनस 3. म्हणजेच हे आपण कसं लिहू शकतो? एक्स इज आयदर यू टेक दर एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू बरोबर आहे ना? लेस दॅन ऑर इक्वल्स टू प्लस 3 आणि आपण असंही घेऊ शकतो एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू मायनस 3. कळलं? याचा अर्थ एक्स लाईज इन बिटवीन -3 म्हणजेच काय असणार? येस? एक्स विल टेक्स देअर 2 मोर व्हॅल्यूज. एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू प्लस -3 मीन्स व्हॉट? एक्स लाईज इन बिटवीन -3 टू +3 आपण असं डायरेक्ट पण लिहू शकतो. सो व्हिच इज दॅट करेक्ट इंटरवल? एक्स लाईज इन बिटवीन -3 टू +3. सो एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू +3 मीन्स व्हॉट? हे आपण कसं लिहिणार? एक्स लाईज इन बिटवीन -3 टू +3 असं लिहू शकतो. म्हणजेच काय सांगा? एक्स दॅट इज एक्स लाईज इन इंटरवल -3 to +3. So in their exam, they will provide their number of intervals like -1 to +1, -2 to +2, -3 to +3, -4 to +4. So which one is correct option? हा करेक्ट ऑप्शन असेल. लक्षात आलं? या इंटरव्हलमध्ये हे फंक्शन काय असणार? कंटिन्युअस असणार. दॅट वी हॅव कॅल्क्युलेटेड हिअर. आता नेक्स्ट इज दॅट टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ फंक्शन इज डिसकंटिन्युअस ॲट विच व्हॅल्यू ऑफ एक्स? कोणत्या एक्सच्या व्हॅल्यू करता हे फंक्शन डिसकंटिन्युअस आहे ते आपल्याला फाइंड करायचं. एफ ऑफ एक्स इज एक्स स्क्वेअर अपॉन एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 6 बरोबर ना? इज डिसकंटिन्युअस. इज डिसकंटिन्युअस ॲट एक्स इज इक्वल्स टू मीन्स ॲट विच व्हॅल्यू ऑफ एक्स दिस फंक्शन इज डिसकंटिन्युअस. हे फंक्शन एक्सच्या कोणत्या व्हॅल्यूसाठी डिसकंटिन्युअस असेल दॅट वी हॅव टू कॅल्क्युलेट. मग आता हे आपण कसं कॅल्क्युलेट करायचं बघा. लेट फंक्शन ऑफ एक्स इज इक्वल्स टू येस एक्स स्क्वेअर अपॉन व्हॉट आर द फॅक्टर्स ऑफ दिस पॉलिनॉमियल एक्स मायनस 2 इंटू एक्स मायनस 3. वी कॅन राईट इट डायरेक्टली. म्हणजेच काय करणार? वेन यू सबस्टिट्यूट देअर एक्स इज 2, 2 मायनस 2 0 आणि 1/0 इट इज इन्फिनिटी. बरोबर आहे ना? दॅट इज डिसकंटिन्युअस. आणि दुसरं काय सबस्टिट्यूट करणार? वेट x is -3. So their product of them will be x square minus 5x plus 6. आणि दुसरी व्हॅल्यू कोणती असणार? x is equals to 3. When you substitute there x is 3, 3 minus 3 0 आणि 1/0 it is also infinity. म्हणजेच this will discontinuous at x is 2 and 3. म्हणजे correct value of x are x is equals to 2 and 3. So in this way to find their values of x for which their function is discontinuous.
Now further we go towards differential equation. Once you know their meaning of function, their limits, continuity, hmm, we will apply their same therein concept of differential. Yes. Now they're in differential. Initially, need to find the degree and order of differential equations. So how to get their degree and orders? Such a kind of question will be there in CET exam. Definitely, or in every CET exam, they are asking their same kind of questions. That is to find their degree and order of differential equation. मग आता ऑर्डर अँड डिग्री ऑफ डिफरन्शियल इक्वेशन आपण कसे फाइंड करायचे बघा. फॉर एक्झाम्पल इथं मी असं घेतो डी क्यूब वाय बाय डी एक्स क्यूब रेस टू 1 प्लस x into d square y by dx square raised to 3 plus dy by dx raised to 3 that is equals to e raised to x into cos x. So this is a general form of differential equation. Correct? So it is having the differential terms like dy by dx, d square y by dx square, d cube y by dx. So all are having their differential terms. Correct? ह्याच्यात ऑर्डर अँड डिग्री कशी फाइंड करायची? हाऊ टू गेट देअर ऑर्डर? सो ऑर्डर ऑफ डिफरन्शियल इक्वेशन इज ऑर्डर ऑफ हायेस्ट डेरिव्हेटिव्ह. मग आता ह्याच्यातली ऑर्डर कोणती असेल बघा. ऑर्डर इज डिनोटेड बाय कॅपिटल ओ या इट इज नोन ॲज ऑर्डर. म्हणजेच ऑर्डर काय असेल सांगा. ऑर्डर ऑफ डिफरन्शियल इक्वेशन इज ऑर्डर ऑफ हायेस्ट डेरिव्हेटिव्ह. सो अमंग देअर डिफरन्शियल टर्म्स विच टर्म इज हॅव्हिंग देअर हायर ऑर्डर. सो डी क्यूब बाय डी एक्स क्यूब ही हायेस्ट ऑर्डर आहे आणि त्याची पॉवर म्हणजे दॅट इज कॉल्ड एस order of differential equation is order of highest derivative. So highest derivative dq by dq y by dx cube आहे म्हणजे ऑर्डर काय असणार 3 असेल. and how to get their degree that is called capital D and capital D is म्हणजे काय degree is there. So degree. So degree of differential equation is degree of highest derivative. So among them which term is having their highest order? ही ऑर्डर आहे हायेस्ट ऑर्डर आहे. their power is called degree म्हणजे याची डिग्री काय असणार 1. So this is way to find their degree and order of differential equation. So let us see here one more example. Their own order and degree. Find order and degree. Find order and degree of differential equation. आता इथं एक्झाम्पल असं आहे रूट ऑफ 1 प्लस root of 1 plus 1 upon dy by dx square. That is equals to d square y by dx square raised to 3 by 2. So initially you have to remove their term of root. You should have their which kind of power? इंटिजर पॉवर मिळणार चाहिए. आता ही कशामध्ये आहे रूटमध्ये आहे. स्क्वेअरिंग ऑन बोथ दी साइड्स. आपण जर स्क्वेअरिंग केलं तर हा रूट निघून जाईल. म्हणजेच हे आपल्याला कसं लिहिता येईल 1 प्लस if you are going to simplify this whole term, how will you simplify this whole term? This will simplify by taking square on both the sides. याचा स्क्वेअर घेतला तर हा रूट निघून जाईल. म्हणजेच 1 अपॉन काय होणार 1 प्लस means you will get their term which is free from their root, that is whole square, that is equals to म्हणजे ह्याच्यातला 2 निघून जाईल. म्हणजेच काय होणार डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर रेस टू 3 असेल. राईट. आता याच्यामध्ये कसं आहे सांगा. सो विच इज दॅट हायेस्ट ऑर्डर डी स्क्वेअर वाय डी स्क्वेअर. सो हायेस्ट ऑर्डर इज द ऑर्डर. सो ऑर्डर इज इक्वल्स टू काय असणार 2 and degree is what is degree of differential equation is degree of highest derivative. तो highest derivative क्या होता है d square over d square. मग याची पॉवर काय होते 3. सो डिग्री इज 3. तर या वेळेने आपण काय करू शकतो डिग्री आणि ऑर्डर फाइंड करू शकतो. सो विदाउट फेल in their exam, in their CET exam, there will be question on order and
degree of differential equation. One more is there, order of differential equation. बघा, next question is given in the form of function. आता function दिलेलं आहे. How to get their degree and order. Wait, 4, 5, 6. The order of differential equation. The order of differential equation whose solution is so differential equation is not given but solution is given, and from that solution how to get their degree, that is most important. मतलब डिफरन्शियल इक्वेशन नाही दिए आहे, सोल्युशन दिए आहे, तर सोल्युशनवरून आपण त्याची डिग्री कशी फाइंड करू शकतो बघा. सो ऑलवेज यू शुड कीप इन माइंड. कसं ठेवायचं लक्षात सांगा. तर order of differential equation is nothing but number of arbitrary constant in solution. बराबर, नंबर ऑफ आर्बिट्ररी कांस्टेंट इन सॉल्यूशन. अगर ये सॉल्यूशन होता है तो इसी सॉल्यूशन में से कितने आर्बिट्ररी कांस्टेंट होते हैं? यहाँ पे 3 आर्बिट्ररी कांस्टेंट है. एंड व्हाट आर दी 3 मोर आर्बिट्ररी कांस्टेंट? ई, बी एंड सी. तो अगर 3 आर्बिट्ररी कांस्टेंट होता है तो ऑर्डर ऑफ डिफरेंशियल इक्वेशन विल बी 3, सिंस in this differential A, B, C are the arbitrary constant, are the arbitrary constant. अगर यहाँ पे 3 आर्बिट्ररी कांस्टेंट होते हैं तो ऑर्डर ऑफ डिफरेंशियल इक्वेशन कितनी होगी? 3 होते हैं. सो ऑर्डर ऑफ डिफरेंशियल इक्वेशन विल बी 3. So from their solution of differential equation we can find their order. So one more is there, 7. The order of differential equation of an ellipse whose major and minor axes are along x axis and y axis. So already you are known that their equation of ellipse. आता equation of ellipse काय आहे रे? What is their equation of ellipse? So you are already known their equation of ellipse. So equation of ellipse आपण कसं घेतो? x square by a square plus y square by b square is equals to 1. So here in this equation of ellipse, arbitrary constants are 2. So arbitrary constants are ए and b, दोन आर्बिट्ररी कॉन्स्टंट आहेत. मग ऑर्डर ऑफ डिफरेंशियल इक्वेशन का असणार? डेफिनेटली ऑर्डर ऑफ डिफरेंशियल इक्वेशन इक्वल्स टू 2. बरोबर आहे ना? ऑर्डर ऑफ डिफरेंशियल इक्वेशन विल बी 2. ओके. Now here solution is given and they asked to find their differential equation. If they provide a differential equation, they will ask to find their solution, or sometimes they may provide here the solution and they will ask to find their differential equation. So which is the differential equation? मग काही वेळेला काय करतात? सोल्युशन देतात आणि सोल्युशनवरून आपल्याला काय करायचं? डिफरेंशियल इक्वेशन फाइंड करायचं असतं. तो यहाँ पे सोल्यूशन दिया है, देखो. We have to see how to get their differential equation from their solution. So tan inverse of x plus tan inverse of y, that is equals to c, is the general solution of differential equation. Is the general solution of differential equation. आता हे त्यांनी जनरल सोल्यूशन दिले. इज द जनरल सोल्यूशन ऑफ डिफरेंशियल इक्वेशन. मतलब आप लोगों को डिफरेंशियल इक्वेशन फाइंड करना है. तो आप लोग कैसे डिफरेंशियल इक्वेशन फाइंड करोगे? हाउ टू गेट देयर सोल्यूशन ऑफ डिफरेंशियल इक्वेशन?
मग आता सोल्युशन ऑफ डिफरन्शियल इक्वेशन असं आपण मिळवणार. सो डिफरन्शिएटिंग डायरेक्टली याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं ना, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑन बोथ दी साइड्स. जर आपण डेरिव्हेटिव्ह जर ह्याचं घेतलं तर टॅन इन्व्हर्सचं डेरिव्हेटिव्ह काय असेल, वन अपॉन टॅन इन्व्हर्सचं डेरिव्हेटिव्ह वन अपॉन वन प्लस एक्स स्क्वायर आणि फिर एक्स का डेरिव्हेटिव्ह क्या होता है, डी एक्स होता है, प्लस टॅन इन्व्हर्स ऑफ वायचं काय असणार, वन अपॉन वन प्लस वाय स्क्वेअर इंटू वायचं डेरिव्हेटिव्ह काय असेल, डी वाय दॅट इज इक्वल्स टू कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह झिरो असेल. कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह काय असणार, झिरो असणार. ओके, मग हे आपण कसं लिहू शकतो. सो हाऊ टू राईट देअर इन स्टँडर्ड फॉर्म. क्रॉस मल्टिप्लिकेशन घ्या आणि लिहा. म्हणजेच काय होईल, वन प्लस वाय स्क्वेअर इंटू डी एक्स. बघा, वन प्लस वाय स्क्वेअर इंटू डी एक्स प्लस वन प्लस एक्स स्क्वेअर इंटू डी वाय दॅट इज इक्वल्स टू झिरो ना. आणि डिनोमिनेटर काय असेल, वन प्लस एक्स स्क्वेअर इंटू वन प्लस वाई स्क्वेअर, शिफ्ट दैट टू आर एच एस, मतलब जीरो होता है. तो ये डिफरेंशियल इक्वेशन मिलेगा. दे विल प्रोवाइड हियर फोर मोर ऑप्शन, सो अमंग देम विच वन इज करेक्ट, हा करेक्ट ऑप्शन असणार. तो दिस इज वे टू फाइंड देअर करेक्ट ऑप्शन फ्रॉम देअर सोल्युशन. ओके, आता बघा. हां, सो हियर डिफरेंशियल इक्वेशन इज गिवन इफ डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर plus sin x equals to 0. This differential equation is given. Then solution of differential equation. Then they ask to find their solution. आता solution विचारले त्यांनी. आपण solution काय कसं find करणार? d square by dx square means what? Integrating on both the sides with respect to x how many times? 2 times. Because here in this equation there is second order differential. हे जर second order असेल तर आपल्याला दोन वेळा इंटिग्रेशन घ्यावं लागेल. So integrating on both the sides with respect to x 2 times. मग हेच मी कसं लिहितो बघा, लेट डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर इक्वल्स टू काय होणार, मायनस साइन एक्स असेल. मग ह्याचं इंटिग्रेशन आपण किती वेळा घ्यायचं आहे, दोन वेळा. तो पहिला इंटिग्रेशन क्या होगा, डी वाय बाय डी एक्स. सो इंटिग्रेशन ऑफ माइनस साइन एक्स क्या होगा रे, कॉस एक्स होता है. इंटिग्रेशन ऑफ साइन एक्स इज वॉट, माइनस कॉस एक्स, म्हणजे माइनस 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 प्लस कॉस एक्स प्लस C1 पहिला आर्बिट्ररी कॉन्स्टंट लेना है, क्योंकि वी आर टेकिंग देयर इंटिग्रेशन वन टाइम्स. नाउ अगेन यू फाइंड देयर इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू एक्स, म्हणजे याचं इंटिग्रेशन काय होणार आहे, वाई इज इक्वल्स टू, फिर से कॉस का इंटिग्रेशन क्या होता है, साइन एक्स. देन इंटिग्रेशन ऑफ C1 विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजे C1 एक्स प्लस C2. तो ये करेक्ट सॉल्यूशन मिलेगा. तो दिस विल बी करेक्ट सॉल्यूशन ऑफ द डिफरेंशियल इक्वेशन. So how we, here in this solution we observe how many arbitrary constants are there, two more arbitrary constant. Why we are getting there two more arbitrary constant? Because order is 2. Order and constant should be same there in any kind of differential equation, बरोबर आहे ना, in their any kind of differential equation. We'll see here one more example, and then to study these, then to study their standard results which are in differential. तो पहले तो आप लोगों को ये प्रैक्टिस करना जरूरी है कि जो बेसिक रिजल्ट्स होते हैं डिफरेंशियल में से, तो उनका प्रैक्टिस अच्छी तरह से होना जरूरी है. यस, सॉल्यूशन ऑफ द इक्वेशन इज, द सॉल्यूशन ऑफ इक्वेशन, इक्वेशन मतलब डिफरेंशियल इक्वेशन दिए, डी वाई बाय डी एक्स प्लस वन प्लस वाई अपॉन वन प्लस एक्स दैट इज इक्वल टू जीरो इज, मतलब इनका आप लोगों को करेक्ट सॉल्यूशन फाइंड करना है. तो करेक्ट सॉल्यूशन आप कैसे फाइंड करेंगे, देखो. सो वी कॅन सॉल्व दिस इंटिग्रल बाय सेपरेबल मेथड. आपण सेपरेबल मेथडनं पण हे एक्झाम्पल सॉल्व करू शकतो. सो डी वाय बाय डी एक्स इज इक्वल्स टू कैसे लिखोगे, दैट इज माइनस टाइम्स इंटू वन प्लस वाय अपॉन काय असणार, वन प्लस एक्स. टेक हियर rearranging their terms. So after rearranging their terms, you will get there. It means that you shift their term of y towards order dy and shift their term of x towards order dx. मतलब ये वन प्लस वाई शिफ्ट करना लेफ्ट में, तो क्या होगा, वन प्लस वाई एंड दैट इज इक्वल्स टू माइनस डी एक्स अपॉन वन प्लस एक्स असं मिळेल.
ये दोनों भी राइट में शिफ्ट करना, तो dy अपॉन 1 प्लस वाई प्लस dx अपॉन 1 प्लस एक्स दैट इज इक्वल टू 0। अभी क्या करना है, ये इंटीग्रेशन लेना है, तो इंटीग्रेशन ऑफ dy अपॉन 1 प्लस वाई इज लॉग वाई, क्योंकि डेरिवेटिव ऑफ डिनोमिनेटर इज इन न्यूमरेटर, प्लस काय होणार लॉग ऑफ एक्स लॉग ऑफ 1 प्लस सॉरी आता याचं इंटिग्रेशन आपण कसं घ्यायचं बघा, दॅट इज इक्वल्स टू 0 1 प्लस वायचं डेरिव्हेटिव्ह काय, वायचं डेरिव्हेटिव्ह 1 इंटू डी वाय, तो इंटिग्रेशन ऑफ एफ डॅश ऑफ वाय अपॉन एफ ऑफ वाय म्हणजेच काय होणार लॉग ऑफ डिनोमिनेटर म्हणजे 1 प्लस वाय प्लस याचं डेरिव्हेटिव्ह काय डी एक्स आहे म्हणजे काय होणार लॉग ऑफ 1 प्लस एक्स and you take here integration of 0 as constant and that will be log of c. Now here in this case I have written their constant as log c because most of the terms are in log there in LHS. बरोबर ना, log a plus log b कसं लिहितो आपण log of e into b असं लिहितो 1 plus y into 1 plus x that is equal to log c. बरं आहे ना, ये लॉग लॉग कॅन्सल होत आहे, मग करेक्ट सोल्युशन काय असणार 1 प्लस वाय इंटू 1 प्लस एक्स दॅट इज इक्वल टू सी. मग असं आपण कॅल्क्युलेट करतो. सो दिस इज वे टू फाइंड देअर सोल्युशन ऑफ इंटिग्रल. हे सोल्युशन असेल तर या पद्धतीनं आपण काय करायचं आहे सोल्युशन फाइंड करायचं आहे. सो आय विल नॉट रिवाइज देअर रिझल्ट्स फ्रॉम डिफरन्शियल. यू रिवाइज ऑल दीज रिझल्ट्स and then to find their values of differential. Okay. Question is that they're on differential. If root of x plus root of y that is equal to 5, then dx by dy at y is equal to 4 is so which one is correct option for their value of differential at y is equal to 4. मतलब ये जो डिफरेंशियल है we have to differentiate with respect to y means keeping x as a dependent variable and y as a independent variable. तो ये डिफरेंशियल इक्वेशन आप कैसे सॉल्व करेंगे देखो. सो लेट डी बाय डी वाय ऑफ असं लिहिणार डेरिव्हेटिव्ह लिहिणार विथ रिस्पेक्ट टू वाय से मतलब रूट ऑफ वाय दॅट इज इक्वल्स टू डी बाय डी वाय ऑफ फाय. बरं आहे ना. मग आता हे आपल्याला कसं सिम्प्लिफाय करता येईल बघा. डी बाय डी वाय ऑफ रूट एक्स, रूटचं डेरिव्हेटिव्ह काय असतं 1 बाय ट्वाइस इंटू रूट ऑफ एक्स. दिस इज डिफरन्शियल ऑफ रूट. पण एक्सचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय कसं लिहिणार डी एक्स बाय डी वाय असं लिहिणार. ओके, विथ रिस्पेक्ट टू वायनं घ्यायचं आहे. रूटचं डेरिव्हेटिव्ह काय असेल 1 बाय ट्वाइस इंटू बिफोर दॅट यू नो डिफरन्शियल ऑफ सम इज इक्वल टू सम ऑफ देअर डिफरन्शियल. इथं काय सम ऑफ फंक्शन्स आहेत म्हणून आपण त्याचं डेरिव्हेटिव्ह काय करतो सेपरेटली घेतो. मग रूट वायचं डेरिव्हेटिव्ह काय पहिल्यांदा रूटचं डेरिव्हेटिव्ह 1 बाय ट्वाइस इंटू रूट वाय आणि पुन्हा काय करणार वायचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय काय असेल 1 असेल. सो हिअर इन RHS डिफरन्शियल ऑफ कॉन्स्टंट इज 0. डिफरन्शियल ऑफ कॉन्स्टंट काय असतं 0 असेल. मग to shift their terms, this term to RHS and can cancel their term of 1 by 2. म्हणजेच 1 by 2 into root of x into dx by dy that is equal to minus 1 by 2 into root of y is there. हा 2 आणि हा 2 जाईल. मग आता आपल्याला कशामध्ये टर्म फाइंड केली पाहिजे. येस वी हॅव टू फाइंड दिस टर्म. येस. सो dx बाय dy की व्हॅल्यू क्या होते रे dx बाय dy ची. तर हा रूट एक्स इकडे शिफ्ट केला म्हणजे मायनस रूट ऑफ एक्स अपॉन रूट वाय. बट टू फाइंड देअर व्हॅल्यू ऑफ डिफरन्शियल ॲट y इज 4. बट हिअर वी हॅव द रूट ऑफ एक्स. So express their root of x in the form of y. Otherwise, how is possible to substitute their value of y is equal to 4? So if there is term of x, we have to express there in y.
आता रूट ऑफ एक्सची व्हॅल्यू काय असेल? तर 5 मायनस रूट वाय असेल. 5 मायनस काय असणार? रूट ऑफ वाय असेल. अपॉन रूट ऑफ वाय इज देअर. बरोबर आहे ना? आता काय करू शकतो सबस्टिट्यूट? वाय इज इक्वल्स टू 4 सबस्टिट्यूट करा. बिकॉज ऑल टर्म्स आर इन वाय ना. सो डीएक्स बाय डीवाय ॲट वाय इज इक्वल्स टू 4 इक्वल्स टू मायनस टाइम्स इंटू 5 मायनस रूट ऑफ किती होणार आहे? 4 अपॉन रूट ऑफ 4. म्हणजेच काय होईल? मायनस 5 मायनस 2 ना, 5 मायनस 2 इज 3 म्हणजे -3 अपॉन 2 ना, -3 अपॉन 2. म्हणजे करेक्ट ऑप्शन काय असेल? -3/2 इज दी करेक्ट ऑप्शन. मग या वेनं आपण काय करू शकतो? डिफरन्शियलच्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो. ओके. आता बघा नेक्स्ट असं विचारलंय डिफरन्शिएटिंग so I have taken here variety of examples. Root x whole square with respect to x. It means that this function we have to differentiate with respect to x. ये फंक्शन. So we define this as y. आता आपण याला काय म्हणू? y से डिफाइन कर रहे हैं. मतलब आप लोगों को dy by dx फाइंड करना. So let y is equals to root of x plus 1 by root of x उनका स्क्वायर होता है. तो क्या करना? यू हैव टू एक्सपांड इट. ए प्लस बीचा स्क्वेअर कसा होणार? रूट एक्सचा स्क्वेअर एक्स. बरोबर आहे. प्लस ट्वाइस इंटू प्रोडक्ट ऑफ देम दॅट इज 2 प्लस 1 बाय रूट एक्सचा स्क्वेअर म्हणजेच काय असणार? 1 बाय एक्स. आता काय फाइंड करायचं? dy बाय dx ना. सो हाऊ टू गेट देअर व्हॅल्यू ऑफ dy बाय dx? डिफरेंशिएटिंग y विथ रिस्पेक्ट टू x. उसका मीनिंग क्या होता है? डेरिव्हेटिव्ह ऑफ x इट इज 1. 2चं काय असेल? 0 आणि 1 बाय एक्सचं मायनस 1 बाय एक्स स्क्वेअर असेल. सो 1 मायनस 1 by x square. They will provide their 4 more options in this form. 1 plus असेल, 1 plus x असेल, 1 minus x square असेल, 1 plus 1 by x square, 1 minus 1 by x square. So among them which one is correct option? हा करेक्ट ऑप्शन आहे लक्षात घ्या. हा तुमच्याकडे काय असणार? करेक्ट ऑप्शन असेल. ओके. हां, येस. नेक्स्ट इज दॅट डिफरन्शिएटिंग आता हे एक्झाम्पल बघा. लॉग ऑफ साइन एक्स with respect to root of cos x. Root of cos x. So it means that we have defined here the function as u and v. u and v च्या फॉर्ममध्ये लिहायचं. डिफरन्शिएटिंग u. u म्हणजेच काय? लॉग ऑफ साइन एक्स बरोबर आहे. आणि v म्हणजेच काय? तर रूट ऑफ कॉस एक्स आहे. बरोबर? रूट ऑफ कॉस एक्स. तो पहले तो आप लोगों को डेरिवेटिव किसका फाइंड करना? u का विथ रिस्पेक्ट टू एक्स. u and v आर फंक्शन्स ऑफ एक्स. म्हणजे u सुद्धा फंक्शन ऑफ एक्स आहे आणि v सुद्धा फंक्शन ऑफ एक्स आहे. म्हणजेच du बाय dx काय मिळणार? डेरिव्हेटिव्ह ऑफ u विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजे लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन लॉगचं काय असेल? साइनचं कॉस सॉरी लॉगचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन साइन एक्स ना. पहिल्यांदा लॉगचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग इज 1 अपॉन साइन एक्स. आणि नेक्स्ट डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन काय असेल? कॉस एक्स. म्हणजे साइन बाय कॉस एक्स बाय साइन एक्स म्हणजे काय? कॉट एक्स ना. काय मिळणार तुम्हाला? कॉट ऑफ एक्स मिळेल किंवा कीप ॲज इट इज नो डाउट. आता व्हीचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्सनं कसं घ्यायचं? दॅट इज डीव्ही बाय डीएक्स. म्हणजेच पहिल्यांदा कोणाचं घेतलं पाहिजे? रूटचं ना. आणि व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट? 1 अपॉन ट्वाइस इंटू रूट ऑफ कॉस एक्स. बरोबर आहे. आणि कॉसचं डेरिव्हेटिव्ह काय असेल? मायनस साइन एक्स असणार. कॉसचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. सो व्हॉट ॲक्चुअली वॉन्ट? डिफरन्शिएटिंग लॉग साइन एक्स विथ रिस्पेक्ट टू रूट. म्हणजेच डिफरन्शिएटिंग यू विथ रिस्पेक्ट टू व्ही ना. म्हणजेच काय पाहिजे सांगा? डी बाय डी पाहिजे आपल्याला. बरं ना. ह्याचं मिनिंग बघा. डिफरन्शिएटिंग यू म्हणजेच काय? लॉग ऑफ साइन एक्स विथ रिस्पेक्ट टू व्ही ना. म्हणजे डिफरन्शिएटिंग यू विथ रिस्पेक्ट टू याचा अर्थ डी बाय डीएक्स. डी बाय डी म्हणजे काय? डी बाय डीएक्स अपॉन
dv/dx मिळेल. म्हणजेच आपण कसं लिहिणार? du/dx म्हणजेच cos x अपॉन sin x अपॉन dv/dx. dv/dx काय असेल? मायनस sin x अपॉन 2 इंटू रूट ऑफ cos x. दॅट इज इक्वल्स टू बघा cos x अपॉन काय होणार सांगा? येस, cos x अपॉन sin x मीन्स व्हॉट cot x इज देअर. ओके, नो डाउट. इथं आपण काय लिहू शकतो? cot x असं लिहू शकतो. cos बाय sin म्हणजे cot आला. cot ऑफ x. आणि पुन्हा इकडे कसं लिहिता येईल? हेच रिव्हर्स होईल ना. म्हणजे 2 इंटू रूट ऑफ 2 इंटू रूट ऑफ cos x अपॉन काय होणार आहे? मायनस sin x. म्हणजेच ह्याची व्हॅल्यू काय होणार सांगा? -2 cot x रूट ऑफ cos x आणि 1/sin म्हणजे cosec. बरोबर आहे? So -2 cot x root of cos x into cosec x. So this is correct option. Hmm? They will provide in exam 4 more options, out of which you have to select their correct option. And correct option काय असणार? -2 into cot of x root of cos x into cosec x. असं म्हणणं. Third. Fourth more is differentiating sec inverse of 1 upon 1 minus 2x square with respect to sin inverse of 3x minus 4x cube is. म्हणजेच काय पाहिजे आपल्याला? डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक इनवर्स विथ रिस्पेक्ट टू साइन इनवर्स. तो पहले तो आप लोगों को ये डिफाइन करना है, सेक इनवर्स मतलब u एंड साइन इनवर्स मतलब v. मतलब पहले ऐसे डिफाइन करना, तो आप लोगों को ये डिफरेंशियल फाइंड करना इजी होता है. u याला म्हटलं, याला v म्हणतात. आता u मी कसं सिम्प्लिफाय करतो? So need to simplify such a kind of if in their function which appears their term like 1 upon 1 minus 2x square. It means that after simplifying you must get their sec, because sec inverse sec will cancel. ब्रैकेट के बाहर अगर sec इनवर्स मिल रहे हैं तो इनसाइड में sec मिलना ही चाहिए. तो ये फंक्शन क्या होता है? सिंपल होता है, इजी होता है. नॉट टू फाइंड द डिफरेंशियल डायरेक्टली. नहीं तो सेक इनवर्स ऑफ एक्स डेरिवेटिव अपन काय घेतो? 1/x इंटू रूट ऑफ एक्स स्क्वेअर मायनस 1. उसी वे से अगर आप जा रहे तो प्रोसेस बहुत लेंदी होती. बरं आहे ना? त्यामुळं काय करायचं? याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा u आणि v सिम्प्लिफाय करावं लागेल. तर सेक इनव्हर्स ऑफ 1 अपॉन 1 माइनस 2x स्क्वायर. तो x का वैल्यू ऐसे सब्स्टिट्यूट करना कि आप लोगों को इसी ब्रैकेट में से सेक मिलना चाहिए. So what we'll use substitute for x to get their sec by this bracket. मग आता काय सबस्टिट्यूट करायचं? तर x इज इक्वल्स टू साइन थिटा आपण सबस्टिट्यूट केला, कारण 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा आपल्याकडे रिझल्ट आहे. सो x इज साइन थिटा म्हणजे थिटा इज इक्वल्स टू काय होणार? साइन इनवर्स ऑफ x असं मिळेल तुम्हाला. थिटा म्हणजे काय मिळेल? साइन इनवर्स ऑफ x. म्हणजेच u आपल्याला कसं सिम्प्लिफाय करता येईल? सेक इनवर्स ऑफ. Actually, it is not a medium question, it is hard question. Okay. So there will be 3 kinds of layers here in questions of our subject: soft, medium, and hot. Okay. So among them, this question is from hot. मग आता ह्याच्यामध्ये काय करायचं बघा? सेक इनवर्स 1 अपॉन 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा. आता 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा मीन्स कॉस ऑफ
टू थिटा. कॉस ऑफ टू थिटाचे 2 फॉर्म्युले आहेत. कॉस टू थिटा आपण कसा लिहितो सांगा? कॉस ऑफ टू थिटा इज 2 कॉस स्क्वेअर थिटा मायनस 1 हा एक आहे. आणि दुसरा आहे 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा. सो हिअर वी हॅव सेम 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा म्हणजे कॉस टू थिटा. म्हणजेच हे मला कसं लिहिता येईल? यू इज इक्वल्स टू सेक इन्व्हर्स ऑफ काय म्हणणार सांगा? 1 अपॉन 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा म्हणजे कॉस टू थिटा मिळेल. आणि 1 बाय कॉस म्हणजे सेक टू थिटा. 1 बाय कॉसचा अर्थ काय असणार? सेक टू थिटा. सो सेक इन्व्हर्स ऑफ सेक टू थिटा. सो सेक इन्व्हर्स सेक दे गेट कॅन्सल. दे रिमेन टू थिटा ओन्ली. आणि थिटा म्हणजे कोण आहे? साइन इन्व्हर्स ऑफ एक्स. आर यू गेटिंग देअर सिम्प्लिफिकेशन? येस, दैट इज साइन इनवर्स ऑफ एक्स. तो डी बाई डी एक्स आप कैलकुलेट कर सकते हैं. व्हाट इज डी बाई डी एक्स? 2 इंटू डेरिवेटिव ऑफ साइन इनवर्स क्या मिलेगा? रूट ऑफ 1 माइनस एक्स स्क्वायर. तो यही इसी जगह आप लोगों के यहाँ कमांड होना चाहिए कि जो बेसिक रिजल्ट डिफरेंशियल में होते, तो आप इजी वे से प्रॉब्लम सॉल्व कर सकते. सो यहाँ पे क्या करना है? जैसे यू लिया है वैसे भी लेना. एज यू नो यू आर टेकन देयर यू in similar fashion consider their v and then to simplify and express in simple manner. So let क्या करना? v लेना. So v is equal to sin inverse of 3x minus 4x क्यूब. अगर आउटसाइड में साइन इनवर्स होता है तो क्या होना चाहिए? ब्रैकेट में से आप लोगों को साइन मिलना ही चाहिए, हो रहा है ना? तो बाय विच सब्स्टिट्यूशन वी गेट देयर term of sine from this bracket. So you know there it means that before going towards simplification you should be sound in their results. There from their trigonometric function, hyperbolic function and so on etc. जर तुमच्याकडे रिझल्ट्स असतील तरच तुम्ही काय करू शकता? हे सिम्प्लिफाय करू शकता. ॲट द सेम टाइम यू शुड बी अलर्ट टू नो देअर स्टँडर्ड रिझल्ट्स देअर फ्रॉम ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन. मग इकडे आपण काय सबस्टिट्यूशन करू शकतो? तर एक्स इज इक्वल्स टू समजा आपण साइन थिटा. वेन यू सबस्टिट्यूट देअर एक्स इज साइन थिटा, तर थिटाची व्हॅल्यू काय असणार? साइन इनवर्स ऑफ एक्स असेल, बरं आहे ना? तो व्ही में कैसे चेंज मिलेगा? तो साइन इनवर्स ऑफ 3 साइन थिटा माइनस 4 साइन क्यूब थिटा. मग काय होणार सांगा? v इज इक्वल्स टू साइन इनवर्स ऑफ 3 साइन थिटा माइनस 4 साइन क्यूब थिटा. इट इज ए स्टँडर्ड रिझल्ट ऑफ साइन. वन्स अगेन 3 साइन थिटा माइनस 4 साइन क्यूब थिटा मीन्स वॉट? साइन ऑफ 3 थिटा. हा रिझल्ट आहे, लक्षात घ्या. मग साइन इनवर्स साइन दे गेट कॅन्सल. दे रिमेन 3 थिटा ओनली. सो v इज इक्वल्स टू 3 थिटा. आणि थिटाची व्हॅल्यू काय असणार आहे? थिटा इज साइन इनवर्स ऑफ एक्स. It means that v is function of x. And once you get there v as a function of x, we can differentiate. मग कसं डिफरन्शिएट घेऊ शकतो? dv by dx. म्हणजे 3 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनवर्स इज रूट ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर. आता आपल्याला कोणती व्हॅल्यू पाहिजे? डिफरन्शिएटिंग u विथ रिस्पेक्ट टू v म्हणजे du by dv. du by dv. It means that to take here the ratio of du by dx with dv by dx. मतलब 2 upon root of 1 minus x square divided by 3 upon root of 1 minus x square. So in this case their root will cancel. हा root जाईल म्हणजे 2/3 मिळणार ना. Their value will be 2/3 असेल. ह्याची व्हॅल्यू काय मिळणार तुम्हाला? 2/3. Okay. So this is way to find their value of differential with respect to x. So here we have seen there are different kind of examples there from differential. One more I want to discuss with you. Differentiating y is equals to x raised to log x with respect to x. तर आता या फंक्शनमध्ये त्याचं डेरिव्हेटिव्ह कसं मिळवायचं बघा.
So always you should keep in mind when there is index function like x raised to n, x raised to any or e raised to any. So in that case, how to make their index function to linear by log. log की हेल्प से आप क्या कर सकते हैं, वो इंडेक्स फंक्शन आप लीनियर में कन्वर्ट कर, लीनियर का मतलब लाइन में होना चाहिए. तो टेकिंग लॉग ऑन बोथ दिस साइड, सो लॉग ऑफ y इज लॉग ऑफ x रेज टू लॉग x. म्हणजेच मला कसं लिहिता येईल, लॉग ऑफ m रेज टू n म्हणजे लॉग ऑफ x इंटू लॉग ऑफ x असं होईल. ओके, log of x into log of x, and log of x into log of x means these two are similar terms, that is log of x काय करणार होल स्क्वेअर and this is what log y असं लिहिता येईल. मग आपल्याला काय करायचं आहे, डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे, डिफरन्शिएटिंग ऑन बोथ दी साइड्स विथ रिस्पेक्ट टू x. सो बिफोर दॅट यू शुड नो व्हॉट इज दॅट y इज नॉट ए कॉन्स्टंट, y इज फंक्शन ऑफ x. मग पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, लॉगचं डेरिव्हेटिव्ह. Don't go towards y first, you go towards log first because log is function and logचं डेरिव्हेटिव्ह काय असतं 1/y आणि पुन्हा yचं डेरिव्हेटिव्ह dy by dx, बरोबर आहे ना. तसं इकडे इंडेक्सचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं 2 into log of x रेज टू 2 - 1 म्हणजे 1 आणि पुन्हा ह्या बेसचं डेरिव्हेटिव्ह, लॉगचं डेरिव्हेटिव्ह काय असणार 1/x. ठीक असेल 1/x असणार. मग आपल्याला कसं लिहिता येईल, dy by dx is equals to 2 log x into y ना upon x असेल. So in this kind of differential there is term of y, but your answer should be in x ना. If there is y, try to express that y in x. जर तिकडे y असेल तर तो कशामध्ये एक्सप्रेस करता आला पाहिजे, x मध्ये एक्सप्रेस करता आला पाहिजे. म्हणजेच 2 into log of x into y, आणि y म्हणजे कोण, x रेज टू log x अपॉन काय असेल, x असेल. मग करेक्ट ऑप्शन तुमचा काय असणार, dy by dx इज इक्वल्स टू 2 log x इंटू x रेज टू log x अपॉन x. तर या वेळेला आपण काय करू शकतो, ह्या टाईपच्या इंडेक्स फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह काय करू शकतो, घेऊ शकतो. सो ऑलवेज यू शुड कीप इन माइंड व्हेन देर इज इंडेक्स फंक्शन यू ट्राय टू एक्सप्रेस देअर इनटू लिनियर. लिनियरचा अर्थ काय तर एक लाईनमध्ये असलं पाहिजे. मग आता हे सुद्धा इंडेक्स आहे, जर इंडेक्स असेल तर लिनियरमध्ये कसा येणार असा, म्हणजे लॉग ऑफ y इज इक्वल्स टू लॉग ऑफ x इंटू लॉग x. दिस टू आर सिमिलर टर्म्स, हेंस देर इज स्क्वायर, लॉग ऑफ x इंटू लॉग ऑफ x म्हणजे लॉग ऑफ x स्क्वायर. नहीं तो आप लोगों को क्या करना पड़ता था, यहाँ पे प्रोडक्ट है तो प्रोडक्ट है मतलब फर्स्ट इंटू डेरिवेटिव ऑफ सेकंड प्लस सेकंड इंटू डेरिवेटिव ऑफ फर्स्ट. उसी वे से भी आप लोगों को सेम सॉल्यूशन मिलेगा, राइट ना. तो log y इज log ऑफ x होल स्क्वायर. तो दोनों तरफ क्या होता है, फंक्शंस ऑफ x है, क्योंकि यहाँ पे देखो log इज फंक्शन ऑफ y एंड y इज फंक्शन ऑफ x एंड log x इज फंक्शन ऑफ x. तो दोनों तरफ फंक्शन ऑफ x होता है, तो विथ रिस्पेक्ट टू x से डिफरेंशियल लेना. तो log का डेरिवेटिव 1/y, फिर से y का डेरिवेटिव dy by dx. यहाँ पे पहिले पॉवर का डेरिवेटिव 2 into log x रेज टू 2 - 1. नंतर लॉगचं डेरिवेटिव काय होतं 1/x होतं. आणि मग आपण काय करायचं आहे, हा जो y आहे कोणता, तर हा y, शिफ्ट दॅट टू RHS, दॅट इज 2 log of x into y upon x होईल. बट ॲक्च्युली यू वॉन्ट देअर आन्सर इन x. जर आन्सर x मध्ये हवं असेल तर y यू एक्सप्रेस देअर इन x. सो y इज नथिंग बट x रेज टू log of x, आणि हा काय असेल, करेक्ट ऑप्शन असणार आहे. ओके, हा तुमच्याकडे करेक्ट ऑप्शन असेल. मग या पद्धतीने काय करायचं, हे डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. मग डेरिव्हेटिव्हची एक्झाम्पल सॉल्व करत असताना तुमच्याकडे काय असले पाहिजे, जे काही बेसिक रिझल्ट्स आहे डेरिव्हेटिव्हचे ते सगळे रिझल्ट्स तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. जर काय तुमच्याकडे डाऊट्स असतील तर तुम्ही ग्रुपवर जरी विचारलं तरी चालू शकेल, मी काय करू शकतो, क्लिअर करू शकतो. ओके, स्टॉप.